हॅलो. आपल्या स्टाफ पैकी कोणी सध्या रिमूव्ह म्हणजे बाहेर पडू नका, कारण मुलं काय होत आहेत, तुम्ही बाहेर पडले की लगेच जॉईन करतायत प्लीज. त्याच्यामुळं स्पेस लगेच फिलअप होती. सप्तर्षी सर आल्याशिवाय आपल्याला ते कन्फर्म नाही करता येणार. सर सप्तर्षी सर ट्राय करताय, त्यांना ऍडमिट करून घेता येईल? हॅलो. चालेल. हा बसते सर, तुम्ही 1-2 मिनिटं कोणीतरी एक जण हे बाहेर पण. हा सर 2 ट्राय मिनिटं कर. आता काय होतंय, मुलं तिकडून पण फोर्सफुली ऍड होत आहेत ना, ते सप्तर्षी सरांना ऍड करायला थोडीशी अडचण येते. मी रिमूव्ह करतो 2-3 असे. ते कोणतं याच्याने लॉग इन आहे ते विचारा पहिल्यांदा सर. हा तेच पूर्ण होत. धनकर सर, तुमचे 2 लॉग इन आहेत का? हा बोला ना मॅडम. हा झाली लिंक ओपन झाली. ओके. हा, काय करता येईल आपल्याला रस मॅडम? बोलली मी त्यांना, म्हटलं ट्राय करत राहा आणि काटेगावकर सर कोणाला तरी रिमूव्ह करून त्यांना ऍड करतील. पवार सर, पवार सर, ते 1-2 जण रिमूव्ह नाही होणार, कारण एकाच वेळेला पूर्ण खूप जणांकडनं तो रिस्पॉन्स आहे ना आता. त्याच्यामुळे तर प्रॉब्लेम येतो सर. हा, कारण आमचं महाराष्ट्र जॉग्राफरच प्रचंड प्रमाणात कॉन्टॅक्ट करतोय ना, युट्यूब चॅनल त्यांना शेअर केलेली आहे. सर विद्यार्थी युट्यूबची लिंक शेअर करा पटकन. युट्यूब वर काय करा, एक 5-10 जण पटापट रिमूव्ह करा सर, आणि मग सर कनेक्ट होतील. सर मी जाधव सरांना रिमूव्ह करायला लावतो. विद्यार्थ्यांना युट्यूब वर जॉईन व्हायला सांगा सर. आणि आपापल्या एक डिपार्टमेंटला एकच ठिकाणी लॉग इन ठेवलं ते अजून फायदेशीर होईल, म्हणजे आपल्या स्टाफ पैकी बऱ्याच रिमूव्ह झाला. हा, म्हणजे जिथे एकाला 5-6 जणांना आवाज येतो ना, त्यांनी पटकन 5 जणांना रिमूव्ह व्हा, तेव्हाच सर होतील. नाही तर असं किती वेळ होणार नाही. नाही तर लिंक बंद करून पुन्हा ऑन करून सरांना सांगायला लागेल कनेक्ट व्हा. सरांचा मेल आयडी मिळेल का? मी त्यांना ऍड करून घेतलं असतं. मेल आयडी मिळाला. मग गिरास मॅडम कॉल कर. हा झाले सर, ऍड झाले. हा, यस. झाले का? गुड मॉर्निंग सर, वेलकम सर. गुड मॉर्निंग. ओके. गुड मॉर्निंग सर. सर माईक अनम्यूट करा सर. हो. सप्तर्षी सर माईक अनम्यूट करा. परत गेले का बाहेर? आहेत. सर बाहेर पडले वाटतं. सप्तर्षी सर, हॅलो सर, बहुतेक लेफ्ट झाले सर. नक्की ते लेफ्ट झाले सर. पुन्हा 2-3 जण रिमूव्ह करावं लागेल. 1-2-3 जण पटकन. स्टाफ पैकी प्लीज एक 2-3 लिंक शेअर केली आहे सर मी ग्रुपला. हा, आपलं स्टाफ पैकी डिपार्टमेंटला आहेत ना 3-4 लोक. हो. तर बाहेर पडलं तर बरोबर प्लीज. हा, वेलकम सर. सर अनम्यूट करा. हो, केलं. अनम्यूट केलं. गुड मॉर्निंग सर. गुड मॉर्निंग. शेवटी मोबाईल वरती दिसलं. सुरू करायचं सर? मग सुरू करू? हो, काहीच हरकत नाही.
मॅडम आहेत ना सर जॉईन? येस मॅडम आहे. मॅडम तुमचा कॅमेरा ऑन. नमस्कार सप्तर्षी सर. हा नमस्कार नमस्कार. Good morning, everyone. I am Dr. Manisha Girase. As a coordinator of Research Cell, take this opportunity to welcome all invited guests, participant teachers, and students on behalf of Maratha Vidya Prasarak Samajas, Karmavir Shantaram Bapu Kondaji Wavre, Art, Science and Commerce College, Sidco, Nasik. Today's national level webinar on research project methodology and scientific writing, and specially it is for postgraduate students. It is organized by Internal Quality Assurance Cell, that is IQAC, and Research Cell of our college. On this auspicious event, I welcome Chairperson of this webinar, Honorable Dr. J.D. Sonkaskar Madam, Principal of our Karmavir Shantaram Bapu Kondaji Wavre. I welcome keynote speaker of this webinar, respected Dr. Praveen Saptarshi Sir, Emeritus Professor of Sustainability Management at Indian Institute of Cost and Management Study and Research at Pune. I would like to welcome resource persons of this webinar, Dr. Tarde, Dr. Shekukar, Dr. Rakibe, Dr. Pagar, Dr. Jolekar, Dr. Bajaj, Dr. Boraste, Dr. Gaikwad, and Dr. Gowdy. I feel very honored to welcome you all for this webinar. Our Honorable Principal, Dr. J.D. Sonkaskar Madam, always says we should socially responsible by behaving ethically and sensitively towards different issues. Due to motivation by Honorable Principal Dr. J.D. Sonkaskar Madam, our college continuously organize various activities for teachers and students. Now I would like to request our respected principal, Dr. J.D. Sonkaskar Madam, chairperson of this national webinar, to give her introductory speech. Dr. J.D. Sonkaskar Madam, please. Thank you, madam. Good morning, everyone. Today is a national webinar on a research project, methodology, and scientific writing, organized by IQAC and Research Cell of Maratha Vidya Prasarak Samajas, Karmavir Shantaram Bapu Kondaji Wavre, Arts, Science and Commerce College, Sidco, Nasik. The Maratha Vidya Prasarak Samaj is one of the most prestigious educational institution in Maharashtra. Maratha Vidya Prasarak Samaj was established by Karmavir Raosaheb Thorat and his supporters in 1914 with a motto, Bahujan Hitai, Bahujan Sukhai. This means welfare and happiness of the masses. The primary aim of the founders was to give education to the deprived sections of the society. They believed that education will become the basis of social change and uplift. The MVP Institute is having primary and secondary schools, conventional and professional colleges, and management institutes, including the only medical college in the Nasik district. At present, the institute is imparting quality education to more than 2 lakh students with the help of 468 branches and about 10,000 employees. The Karmavir Shantaram Bapu Kondaji Wavre Arts, Science and Commerce College, popularly known as Sidco College, is the one of the leading institute of MVP Samaj. It was established in 1993 with a vision to cater to the educational needs of youth of the industrial area of Nasik city. It is located at Uttam Nagar, Sidco. The college offers degree programs in arts, commerce, science, computer science, and vocational stream. It is one of the famous colleges in Nasik district. The college has earned a name and fame due to its academic excellence, regularity, punctuality, and high standard of discipline. The college has received the Best College Award from Savitribai Phule University as well as Copy Free Center Award from Yashwantrao Chavan Open University, Nasik.
It has been reaccredited with A grade in the third cycle by NAC Bangalore with 3.20 CGPA. Apart from the conventional arts, commerce, science courses, the college runs 3 vocational core degree courses in yoga and naturopathy, food processing technology, and electrical appliances maintenance and repairing, and skill-based diploma courses in medical laboratory technology, sericulture, sustainable agriculture, web designing, English for practical purpose. College is having PhD research center of chemistry subject. Every year we organize seminars related to research. This year's subject of webinar is research project methodology and scientific writing. Research is as important of life itself. Societal growth and advancement, it is also dependent on research. With the help of research, we can understand the way things are, how things happen, and what is responsible for such accurateness sense. Research also helps us study patterns in the past, feelings, attitudes, and opinion, then use it to determine what should happen next. Hence, for students, research projects are very important. Research project allows students to learn something new. It sharpens the problem solving skills, and hence students can face the challenge in new ways. The main objective of the webinar is to learn how to identify a meaningful problem and how to solve it. It will also help to plan, develop a framework of research, and it to increase problem solving skills. In research, scientific writing is the primary channel for passing on knowledge to scientists who are working in the particular field. It is important to have this skill, and this webinar will throw light on writing skills. The eminent personalities in the concerned subjects from various institutes are invited to share their views and knowledge. I welcome all the eminent guests, keynote speaker, respected Professor Dr. Praveen Tarshi sir, Head Department of Environmental Science, Savitribai Phule Pune University, Pune, resource persons for webinars, Dr. Taide, Dr. Shekokar, Dr. Rakibe, Dr. Pagar, Dr. Zolekar, Dr. Bajaj, Dr. Boraste, Dr. Gaikwad, Dr. Gaude. I feel honored to welcome you all to this function. We are grateful for your valuable sharing with us. We hope large number of students will participate in their this webinar and make this webinar successful one. I congratulate sorry sir, continue kara sir. Thank you, madam. Thank you, madam. An exposure about our institute and webinar. For this webinar, we are having a very eminent personality, respected Dr. Praveen Saptarshi sir, as a keynote speaker. Dr. Praveen Saptarshi sir is an emeritus professor of sustainability management at Indian Institute of Cost and Management Studies and Research at Pune. Before this, sir has served as UGC Emeritus Fellow at Department of Environmental Science of Savitribai Phule University, Pune. Sir has also worked as a faculty and coordinator of study abroad course in India at Salisbury University, which is one of the top ranking university. Sir has also worked as a head of environmental science and head of geography department at Savitribai Phule Pune University.
Sir has more than 50 years of teaching experience and research experience, and Sir has guided around 52 students for PhD. Such a large number of students are guided by him for PhD work. And in his research work, Sir has completed 13 research projects and 14 consultancy projects. And Sir has published more than 150 research papers in highly reputed peer-reviewed international journals and authored 14 books. Saptarshi Sir has worked as a member of various statutory bodies of Savitribai Phule University as well as other universities and bodies like BOS member of science faculty, panel member of PhD committee, member of BOS of environmental science, RRC committee, and member of BUTR. For his academic and research work, Sir has traveled across many countries like UK, USA, Germany, Norway, Peru, Bolivia, and in many others. Due to his contribution in academics and research, Sir has awarded with Best Teacher Award of Savitribai Phule University, Best Teacher Award of Pune Municipal Corporation, and Best Teacher Award of Bharatiya Jain Sangatna. Now, let us have a pleasure of listening to the opening remarks of Honorable Dr. Praveen Saptarshi Sir. Now, I request Dr. Praveen Saptarshi Sir to give keynote address. Thank you very much. At the outset, I thank the management and the principal of this college for inviting me for addressing the keynote for this conference. Another thing is that I also congratulate the organizers for taking this simple but useful topic for this workshop, and that is related to research projects, methodology and scientific writing. Thank you very much for praising me while giving my biodata. First of all, I should think that I should say here, ladies and gentlemen, there are so many my young friends who have joined this seminar, like Jnaneshwar Pawar and Jholekar and many others. So, ladies and gentlemen, I will just start my exposition by saying that the research projects are really essential for not only for the postgraduate students, but even for the graduate students. You must be knowing that even at the school level, there are so many research projects. And we have developed a CD and which is circulated for the school-going children, how to take up or how to carry out the small research projects. For example, how much water you use. In urban areas, it is very difficult to measure the water because it comes 24 hours from the tap, and that's why how you measure your home consumption of pure water. Or simple project like now the RO system is quite popular. Most of the colleges and schools are having the RO system. Even while accreditation, the NAC people, peer team, always ask us whether the pure water supply is, potable water supply is there in your college or not. So all these things are now considered as important one. But may I suggest one research topic for the research project, even for the undergraduate students, how many RO systems are there in your town or in your village? Or sometimes the community RO system is there, and ATM, using just like ATM, you get the water, 5 liter, 10 liter water, and you have to recharge it in Gram Panchayat office.
So this means that you have to purchase water. So now you can definitely say that the cost of water, what is the cost of water borne by the villagers and what is their income and what is, so this kind of project can be useful. For example, the RO system I think they purify only 1/3 of water which is taken in that system, and 2/3 is wastage. So what is to be done of this wasteful water? So what are the various innovative ideas adopted by some Gram Panchayats regarding this? So this can also be very good research project. Or even you can just find out, identify the cost of livelihood resources borne by the people. For example, healthcare. So one can also take up the projects like what is the cost of healthcare system, or what is the expenditure on healthcare by the people in certain village or in certain tehsil. And even that project can be extended to the PhD work. And how to calculate this? You can also carry out survey. Survey is really important thing, not only in geography, but in other disciplines also. One can also carry out simple survey. Even in medical science, survey is important. Even in chemistry, physics, the survey is important, because what happened at the ground level is to be considered while doing some research. Then and then only you can have the appropriation of the technology. Otherwise, your technology may be developed up to rocket science, but this is useless for the village development. Once I was asked that what is meant by appropriate technology. I just showed the videos. For you, it is not necessary, because all of you observe how these the construction workers carry out the work of centering. Is there any technological intervention to make them free from the hard work? Is there any technological intervention to bend the big iron rods? No, they have to just hammer it and bend it or make it straight. So you can easily understand that technology, or even the technology near the even construction workers who are taking the bricks, 10-15 bricks on as a head load, and they go up to the 7th floor, 8th floor, just to keep the bricks there. So this means, is there any technological intervention? So for that purpose, we have to go for appropriate technology. Means even the technology people can also understand the importance of such small research projects. And if anybody can develop the technology to how to bring up the bricks right from the ground floor to the 8th floor. So then that technology can be useful for the people. And that's why it is not just the science. The science should be studied in the context of society, in the context of community development. Now coming back to the healthcare system, so I have carried out one simple survey, and that survey is related to one tehsil place like Saswat, or you can, even Sinnar you can take up, or even your village Malegaon can also you can choose for the research project, and you just find out the expenditure. How to find out? If you ask the doctors
doctors will never tell you the truth. What is his income? So that cannot be. You cannot depend on what doctor is saying. So you just ask the people who are coming outside the dispensary or coming outside hospital, and just ask for whole day and how many people are coming out. So suppose 100 people are coming out, 50 persons may not have paid, their bill may be pending, or they must have been they must be visiting the hospital just for checkup, or you can say that so after recovery they are just coming there for checkup, and that can be free of charge. So the 50-60 persons will say that I have paid 1,000, 2,000, 3,000 or 500 or nil or just 20 rupees like this. Similarly, you can. Sorry for interruption. I Yes. request you. Majority of students join from the Maharashtra state, and Okay. as per their demands, can you speak in both language? ओके. Yes. Thank हा, म्हणजे रिसर्च प्रोजेक्ट किंवा एक असा एक प्रकल्प जर आपण घेतला आणि तो प्रकल्प जर आपल्याला शिकायचा असेल, तर तो प्रकल्प माझ्या माहितीप्रमाणे शाळेपासून सुरुवात करता येईल तुम्हाला, आणि ज्युनियर कॉलेजमध्ये तर करायलाच पाहिजे, शिवाय अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट लेवलला प्रकल्प करायचा, एखादा संशोधन प्रकल्प करायचा. याचा अर्थ असा नव्हे की तो संशोधन प्रकल्प फक्त PhD साठीच करायचा, डिग्रीसाठीच करायचा असं नाही. आमच्या जॉग्रफीमध्ये MA साठी पण प्रकल्प असतो, MSc केमिस्ट्रीमध्ये, फिजिक्समध्ये, एन्व्हायरमेंट सायन्समध्ये असे अनेक प्रोजेक्ट्स किंवा प्रकल्प हे त्यांना करावेच लागतात ॲज अ मॅन्डेटरी. आणि माझं म्हणणं, हे प्रकल्प केल्याने एक रिसर्च ऍप्टिट्यूड वाढते, मेथोडॉलॉजीचं अंडरस्टँडिंग होतं, आधी कुणी काय केलेलं आहे हे मांडणी करून मग पुढे तुम्हाला तुमची मेथोडॉलॉजी काय असेल ती सांगावी लागते. आणि याच्यात एक लक्षात घेता येतं की असे प्रकल्प, छोटे छोटे प्रकल्प केल्यामुळे लोकांना किंवा विद्यार्थ्यांना एक चांगली समज येते, समाजाबद्दलची जाणीव निर्माण होते आणि जाणीव जागृती होण्यासही मदत होते. म्हणजे ते आजच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीने जे फसवणूक केलेली आहे तुमची, ती फसवणूक होऊ शकत नाही. किंवा मीडियामध्ये किंवा प्रचारांमध्ये लोकांनी काही, आता उदाहरणार्थ एक प्रचार सांगतो, त्याचाही प्रकल्प होऊ शकतो की आमच्या गावचे पुढारी जे सांगतात ते आणि ग्राउंडवर काय आहे याच्यात किती फरक आहे. कित्येक जण असं सांगतात की झाडं लावली, इतकी झाडं लावली, मग त्या सगळ्यांचा जर विचार केला तर प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला किती झाडं लावली याचा पण सर्वे करता येतो. मगाशी मी इंग्रजीमध्ये सांगितलं, तो एक सर्वे फार महत्वाचा आहे. एखादा तहसील प्लेस म्हणजे मालेगाव सारखा एखादा भाग असेल, तर मालेगावला जर तुम्ही नुसतं असा विचार केला, हा एक छान प्रकल्प होऊ शकतो, 4-5 विद्यार्थ्यांनी मिळून होऊ शकतो, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे MA विद्यार्थ्यांना पण सहभागी करून घेता येईल आणि अंडर ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांना पण कॉलेजमधल्या सहभागी करून घेता येईल. आणि मग तुम्ही त्या ठिकाणी प्रत्येक डॉक्टरच्या बाहेर जे लोक बाहेर पडतात, पेशंट्स बाहेर पडतात, पेशंटचे नातेवाईक बाहेर पडतात, त्यांना फक्त एक सिंपल प्रश्न विचारायचा, तुम्हाला कुठला आजार होता आणि कशामुळे झाला तो आजार, आणि तुम्ही एकूण काय त्याला म्हणतात, किती पैसे दिले. काही नाही दिलेले असतील, काही जण जस्ट चेकअपसाठी आले असतील, काही जण पहिलीच व्हिजिट असेल किंवा काहींची 27वी व्हिजिट असेल. तर या पद्धतीने तुम्ही त्यांना म्हणायचं बिल झालं का, नाही झालं, काहींचं बिल व्हायचं असेल. त्यामुळे 100तले 60-70 लोकांनीच पैसे दिलेले असतील, ही गोष्ट खरी आहे. असं दिवसभर त्या सगळ्या पेशंटचं ते त्या हॉस्पिटलचं इन्कम म्हणून तुम्हाला सांगता येईल. असं गावातले रॅन्डम सिलेक्शन करून जर तुम्ही हॉस्पिटल जर पाहिली, कव्हर केली, डिस्पेन्सरी कव्हर केल्या, म्हणजे मोठे हॉस्पिटल्स, लहान हॉस्पिटल्स किंवा मध्यम हॉस्पिटल्स आणि डिस्पेन्सरी आणि
मग हे सगळं केल्यानंतर औषधावर खर्च किती होतो ते जर पाहायचं झालं तर तुम्ही काय औषधं घेतली त्याची नोट डाऊन करायची. आपल्याकडे एक कॅटेगरी करायची त्याची की डासमारीसाठी किती औषधं घेतली, फरशी धुण्यासाठी, फरशीवरती निर्जंतुक करण्यासाठी किती औषधं घेतली, सॅनिटायझरसाठी किती किती खर्च झाला, हा आपल्याला शेवटी काढता आला पाहिजे. आणि मग अशा तऱ्हेने सगळ्या दुकानात जे जास्त चालतात ते दुकानं, जे कमी चालतात ती दुकानं, अशा याच्यामध्ये बाहेर पडणाऱ्या माणसाकडनं प्रश्न विचारून त्याचं दिवसाचं उत्पन्न घ्यायचं. असं 2-3 सीझन मध्ये जर केलं आणि जर ऍव्हरेज काढलं आणि त्याला 360 दिवसांनी गुणलं तर तुम्हाला एकूण औषधाचा खप या मालेगावमध्ये किती आहे असं दिसतं, कळेल. किंवा जर तुम्ही हॉस्पिटलमध्ये किती बिल दिलं जातं, डिस्पेन्सरीमध्ये डॉक्टरांना किती बिल दिलं जातं, याच्यावरनं तुम्हाला आणि रोगांचे प्रकार तुम्ही पाहिलेले आहेत आणि मग तुम्हाला असं म्हणता येईल की व्हेक्टर बेस रोग किती आहेत, व्हायरस बेस्ड रोग किती आहेत आणि बॅक्टेरियल रोग किती आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला खर्चाची सुद्धा वेगळं वेगळं करता येईल. आणि ते वेगवेगळं करत असताना तुम्हाला शेवटी अशी मेथोडॉलॉजी घेतली तुम्ही की बा एकूण खर्च किती होतो, पर कॅपिटा किती होतो, एकूण पॉप्युलेशन किती आहे मालेगावचं आणि त्याचं पर कॅपिटा खर्च किती होतो. आता एकूण खर्च किती असला यायला पाहिजे. मी एका तालुका प्लेसचा अभ्यास केला पुण्याजवळच्या सासवड सारख्या, तर त्या ठिकाणी मला असं लक्षात आलं की 50 लाख रुपये रोजचा खर्च, लक्षात घ्या 50 लाख रुपये रोजचा खर्च हा लोकांच्या खिशातनं डॉक्टरी व्यवसायाकडे किंवा हेल्थ केअर सिस्टीमकडे जातो. सो दिस मीन्स दॅट 50 lakh rupees per day multiplied by 300 or 350 वर्षाचे इतके दिवस, काही दिवस सुट्ट्या असतात वगैरे सगळं धरून, तरी सुद्धा आपल्याला असं लक्षात येईल की ह्या 300 दिवसामध्ये म्हणजे 150 कोटीचा टर्नओव्हर हा एकट्या हेल्थ केअर सिस्टीममुळे होतो. त्याचा फायदा काही डॉक्टरांना सुद्धा होऊ शकतो. सो इफ दिस इज युअर कन्क्लुजन, मग मी जर नुकताच डॉक्टर झालो असेल तर आय विल प्रिफर सासवड और मालेगाव और सम अदर प्लेस फॉर एस्टॅब्लिशिंग वन न्यू हॉस्पिटल देअर. मग असा सर्वे केल्यानंतर माझं नवीन हॉस्पिटल मी त्या ठिकाणी टाकू शकेन, सो दॅट इट कॅन बी रिटर्न ऑफ कॅपिटल एक्सपेंडिचर कॅन बी इझी और इट इज डिफिकल्ट और इट इज लॉंग टर्म, हे मला ठरवता येईल. तेव्हा मित्रांनो, आपण जर डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर पाहिलं तर डेव्हलपमेंट कुठे जास्त झालेली दिसते आपल्याला, तर साधारणतः मालेगावच्या मेन रोड पासून, स्टँड पासून तुम्ही पुढे जर चालत गेलात आणि उजवीकडे डावीकडे पाहिले तर सर्वात चकाचक आणि मोठ्या बिल्डिंगा जर कुठल्या असतील तर औषधाच्या दुकानांच्या आणि तुमच्या हॉस्पिटलच्या आणि छोट्या मोठ्या आणि मीडियम साईज हॉस्पिटलच्या. रत्नागिरीला तीच परिस्थिती मला दिसते की गेल्या 15-20 वर्षातली डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर ह्या बिल्डिंग, आणि ह्या बिल्डिंग मध्ये काय, इथं हॉस्पिटल आहे, इथं डिस्पेन्सरी, इथं कन्सल्टिंग रूम आहे. दिस मीन्स दॅट दी ग्रोथ रेट ऑफ हेल्थ केअर सिस्टीम, हेल्थ केअर एक्सपेंडिचर इज मॅक्झिमम. म्हणजे ऍग्रिकल्चरच्या उत्पन्नापेक्षा हा उत्पादन वाढीचा रेट कसा जास्त आहे मला सांगता येईल. हे चांगल्या समाजाचं दर्शन आहे का, माझं म्हणणं नाही. मग आपल्याला पुन्हा याचं अनालिसिस केलं आणि त्याच्यात असं लक्षात आलं की या 50 लाख रुपये रोजापैकी जवळजवळ 20 लाख रुपये 25 लाख रुपये रोज हा खर्च होतो केवळ डासमारीसाठी. शिवाय मग लोकांच्या घरी जा आणि विचारा की डास येऊ नये म्हणून तुम्ही काय काय गोष्टी घेता, जाळ्या लावता किती, म्हणजे कॅपिटल एक्सपेंडिचर किती, आणि शिवाय तुम्ही ते काय ऑल आउट वगैरे काय अनेक जे पदार्थ घेता ते किती घेता. असं करून गेल्या वर्षभरात तुमच्याकडे हिवतापाने कुणी आजारी पडलं का,
थंडी तापाने कुणी आजारी पडलं का? सो दिस कॅन ऑल्सो बी अ क्वेरी अँड देन यू विल फाइंड आउट. म्हणजे आता असंच तुम्ही दाखवा असं माझं म्हणणं नाहीये. तुम्हाला काय उत्तर शोधता येईल ते शोधा. आणि मग तुमच्या असं लक्षात येईल की जर 25 कोटी रुपये रोज लोकांच्या खिशातनं जर खर्च होतोय, देन can we establish a system which can free that particular town from mosquito? Is it possible by constructing drainage? मग इंजिनियरकडे जा, सिटी इंजिनियरकडे. सगळे पूर्णपणे बंद ड्रेनेज जर घ्यायचे झाले तर काय होईल, किती खर्च येईल? आणि मग तुमच्या लक्षात येईल की तो खर्च ह्या 150 कोटी खर्चापेक्षा खूप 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 कमी आहे. किंवा बंद नळातून चांगलं पाणी प्यायला सुरुवात केली तर जवळजवळ ऑलमोस्ट 70% ऑफ द एक्सपेंडिचर ऑन हेल्थ केअर सिस्टीम कॅन बी रिड्यूस्ड बाय 75%. Can be. So this means that the construction of which is real development. What is the priority of community development? The priority म्हणजे प्राधान्यक्रम कशाला द्यायचा? प्राधान्यक्रम आम्हाला द्यायचा आहे बंद नळ, 24 तास पाणी, चांगल्या पद्धतीचं फिल्टर केलेलं पाणी. आता तुम्ही ऑरो सिस्टीमचा पण सर्वे करा. डोंबिवलीचा आम्ही एकदा सर्वे केला आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की डोंबिवलीमध्ये गेल्या वर्षात 200 पेक्षा जास्त घरगुती ऑरो सिस्टीम खर्च झाल्या. आता त्या ऑरो सिस्टीमचा खर्च किती होतो ते काढा. म्हणजे प्रत्यक्ष ऑरो सिस्टीम विकत घेताना किती हजार रुपये त्याला द्यावे लागतात, नंतर तो मेंटेन करायला किती लागतात. दर 6 महिन्याला त्याच्यावरती 500-600 रुपये तो माणूस येऊन सगळे फिल्टर साफ करून किंवा जातो. सो दिस all these expenditure, if you just find out what is the cost of purification of 1 liter of water, आणि मग तुमच्या लक्षात येईल की 1 लिटर पाणी शुद्ध करायला जर 1 रुपया आणि 1.5 रुपये लागत असेल तर हा सगळा पैशाचा खेळ आहे. दिस इज जसं आपण फूड चेन म्हणतो तशी ही एक सप्लाय चेन आहे. सप्लाइंग the market for certain industries. ऑरो सिस्टीम तयार करणाऱ्या इंडस्ट्रीला हा धंदा मिळण्याच्या दृष्टीने दास सोडले जातात. हे षडयंत्र तुम्ही उघडपणे सांगता आलं पाहिजेत. अँड लोकशाहीमध्ये हे आपल्याला हक्क आहे. आता साधा मुद्दा, माझ्या गावामध्ये 35 लाख रुपये अनुदान देऊन मोठं ऑरो प्लांटचं सिस्टीम लावलेली आहे. बरं, असंच नाही तर भीमेकाठी 100 गावांना असं 35 लाख रुपयाचं अनुदान देऊन मग आणखीन 5 लाख रुपये गावकऱ्यांनी जमून एक ATM मशीन सारखं मशीन घेतलं. कार्ड घालायचं, प्रत्येकाने कार्ड रिचार्ज करायचं. आता प्रत्येकाला पहिल्यांदी 20-20 पैसे लिटर पर लिटर एवढा पैसा खर्च येत होता. माझं म्हणणं 5 पैसेपेक्षा जास्त खर्च येता कामा नये. हा भुर्दंड का खेड्यातल्या लोकांना? दिस इज मेनली बिकॉज those who are poor, they have to do more expenditure on the basic livelihood resource. Water is a basic livelihood resource. पिण्याचं पाणी हा एक मूलभूत जीवनाचा घटक आहे आणि त्या मूलभूत जीवनाच्या घटकावर त्याला 20 पैसे, 25 पैसे, 30 पैसे, 50 पैसे पर लिटर एवढा खर्च का करावा लागतो? तसंच शहरी भागामध्ये जे पाणी चांगलं जरी मिळत असलं तरी सुद्धा त्यांना हा खर्च करावा का लागतो? म्हणून माझं म्हणणं असं आहे की आता डोंबिवली सारख्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जर ह्या 200 गुणिले प्रत्येकाचा खर्च काढला तर तुमच्या लक्षात येईल की जवळजवळ 200 गुणिले 20,000 जर विचार केला तर तुमच्या लक्षात येईल की 4 कोटी रुपये खर्च होतात. तर 20,000 म्हणजे 4 शून्य आणि 200 6 शून्य म्हणजे 40 लाख रुपये खर्च होतात. मग आता हे 40 लाख रुपये वर्षाला लोकांनी स्वतःहून खर्च केले. याचा अर्थ असा की हे 40 लाख रुपये अशा पद्धतीने जमून आपण मोठी टाकी बांधायला समजा काय 4 कोटी रुपये लागत असतील
तर यासाठी कॉन्ट्रीब्युशन कम्युनिटीचं मिळू शकतं का याचा विचार करावा आणि त्याप्रमाणे बजेटरी प्रोव्हिजन करून आपण पहिली प्रायोरिटी प्राधान्य डेव्हलपमेंटचं असं असलं पाहिजे की टाक्या बांधणं, फिल्ट्रेशन मोठ्या प्रमाणात प्लांट पोहोचवणं आणि ते पाणी सगळीकडं पुरवणं. आणि आपल्याकडं काय प्लॅनिंग करतच नाही. आता तर काय सध्याच्या सरकारने प्लॅनिंग कमिशनच बरखास्त केलेलं आहे. तर नियोजन मंडळ, तर नियोजन मंडळ आणि ते नियोजनाचा ऱ्हास आपल्याकडे दिसतो. माझा एक अमेरिकन मित्र आला होता, गंमत म्हणून तुम्हाला सांगतो. आणि आम्ही जेव्हा रस्त्याने चाललो होतो तेव्हा खणत होते. तो 2-3 वर्षांनी परत आला, परत रस्ते खणताना दिसले आजूबाजूला, विद्यापीठाच्या जवळ, इकडं SP कॉलेजच्या जवळ किंवा मी राहतो त्या भागामध्ये. आणि मग त्याच्या असं लक्षात आलं की इट सीम्स दॅट पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन इज अ रिच एंटिटी. म्हणलं कशावरनं? म्हणे आमच्याकडं कॅलिफोर्नियामध्ये रस्ते केले की 30 वर्ष परत रस्ते करता येत नाहीत म्हणे, पैसेच नाहीत. वी आर पुअर पीपल अँड इंडियन्स आर सो रिच. म्हणजे हा किती सरकॅस्टिक त्यांनी कॉमेंट मांडला. यू आर सो रिच, पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन इज सो रिच दॅट एव्हरी इयर दे कॅन अफोर्ड टू हॅव द कन्स्ट्रक्शन ऑफ रोड. म्हणजे रोड पुन्हा पुन्हा, जसं मगाशी मी इंग्रजीमध्ये सांगताना सांगितलं की झाडं पुन्हा तिथंच लावत लावत त्याच्यावरती मीडियामध्ये फक्त आता काय व्हॉट्सअपमध्ये फोटो काढून नॅक सुद्धा म्हणतं की काय तुमचं जिओ टॅग करून तुम्ही फोटो पाठवा. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण जर डेव्हलपमेंट केली तर ती खरी डेव्हलपमेंट होत नाही. त्यामुळे हाऊ टू प्रायोरिटाइज द डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट, त्याच्यामध्ये तुम्हाला 4 पदरी रस्ते काढणं याचा अर्थ यू आर मेकिंग द एन्व्हायरमेंट फेवरेबल फॉर बिग कार्स. आणि म्हणून आपल्याकडं बघा तुम्ही प्राध्यापक याला जॉईन झालेले आहेत किंवा काही श्रीमंत मुलं पण येत असतील मोटरसायकलवरनं, ते एकमेकांची गप्पा मारताना 2 महत्वाच्या विषय असतात. एक म्हणजे कुठली मुलगी केव्हा गेली, कशी आली, ती कुठल्या वर्गात आहे वगैरे वगैरे. किंवा दुसरा तुमचा विषय असतो मोटरसायकलचं कुठलं मॉडेल चांगलं आहे, ती बुलेट किती चांगली आहे. माझं म्हणणं या फालतू गोष्टीत कशाला विचार करता. किंवा प्राध्यापकांमध्ये कोणत्या कारचं कुठलं मॉडेल कसं आहे, मला आता कार बदलायची, दर 5 वर्षांनी 10 वर्षांनी कार बदलायची. म्हणजे संपूर्णपणे इट इज ऑल दिस थिंकिंग अँड दिस चॅट बॉक्स इन युअर माइंड. चॅट बॉक्स फक्त काही तुमच्या कॉम्प्युटरमध्येच असते असं नाही किंवा तुमच्या फोनमध्येच असते नाही. दिस चॅट बॉक्स इज एक्झिस्टिंग इन युअर ब्रेन and that chat box is filled in by completely filled in by such nonsense things, which is the brand that can be impressive for my clothes. किंवा आता तर टेलर कडनं शिवून घ्यायला विद्यार्थ्यांना आवडतच नाही. which brand I should purchase for my पॅन्ट और वट तुमचं काय तर जीन असते, टी शर्ट असतो वगैरे वगैरे. सो याची चर्चा करत करत तुमचा जो चॅट बॉक्स आहे ब्रेन मधला तो फुल झालेला आहे. दॅट्स वाय देर इज नो प्लेस फॉर रिसर्च ऍक्टिव्हिटीज, देर इज नो प्लेस फॉर थिंकिंग. सो दॅट्स वाय आय ऑलवेज ॲडव्होकेट टू थिंक आउट ऑफ द बॉक्स. आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग म्हणजे ही जी भरलेली लोकांनी कोंबलेली, टीव्हीनी कोंबलेली जी काही चॅट बॉक्स भरून ठेवलेली आहे ती थोडीशी बाजूला करा, काही विचार टाकून द्या आणि इनोव्हेटिव्ह टेक्नॉलॉजी लक्षात घ्या. खरंच का आपल्याकडं काय 4 पदरी रस्ता इथून ईस्ट वेस्ट नॉर्थ साऊथ असा केला म्हणजे आपण डेव्हलप होऊ? I can also take up a research project regarding the flyover bridge nearby your college or nearby your village and find out whether what is its utility for your own villagers, for your own community.
I can tell you how to carry out this research project. Methodology is simple. प्रत्येक 2-2 किलोमीटरवर एक विद्यार्थी उभा करा, जुन्या रस्त्यावरती किंवा इवन त्या हायवेवरती किंवा काय फ्लायओव्हर ब्रिज केलेला आहे त्याच्यावरती सुद्धा, आणि तिथं जाऊन तुम्ही हात करा, प्रत्येक वाहनांना हात करा. तुमच्या असं लक्षात येईल की the frequency of vehicle may be 60 per hour, means per one vehicle per minute. So this on expressway, Pune-Bombay expressway, there is a frequency 1 vehicle per minute. On express highway there is no two-wheeler, only four-wheeler vehicles are there. And I placed some students for continuously from just 1 kilometer distance from Lonavala to Dehu Road. And I just asked them for 24 hours. म्हणजे मुलगा एक कंटाळला की लगेच त्याला रिप्लेस करणार दुसरा मुलगा, आणि त्याचं काम एकच, त्यांनी हातामध्ये एक झाडाची पिशवी घ्या किंवा काही तुम्हाला काय आणायचं असेल टोपली घ्या, आणि त्यांनी फक्त हात वर करून म्हणायचं की मला लिफ्ट देता का. पैसे देतो मी. कोणतीही लक्झरी बस थांबली नाही, कोणतीही इव्हन महाराष्ट्र शासनाची बस पण थांबली नाही, कोणतीही कार थांबली नाही, कोणतीही ट्रक थांबली नाही, अजिबात कोणतीही ट्रक थांबली नाही. ऑन द कॉन्ट्ररी, आमच्या गावामध्ये एका शेतामधून कोथिंबीर काढली की टेम्पो येतो, आमचं कोथिंबीरीचं टेम्पो टोपलं तो ऍक्सेप्ट करतो, थोडा वेळ थांबतो, आणि त्यामुळे त्याचं अडचण अशी होते की आणखीन 4 लोकांची वाट पाहतो, परत 2-3 किलोमीटर जातो, तिथल्या शेतातला माल घेतो, तिथल्या शेतकऱ्यांचा माल घेतो, असं करत करत तो पुण्याला जातो. सो दिस इज रिअल सर्व्हिस टू द कम्युनिटी. ऑन द कॉन्ट्ररी, माझ्या असं लक्षात आलं की ह्या 70 किलोमीटरच्या स्ट्रेच मध्ये सो नो व्हेकल इज गोइंग टू सर्व फॉर द लोकल पीपल. सो दॅट्स वाय मग मी त्याचं वर्णन काय केलं. व्हॉट इज माय कन्क्लुजन? दिस हायवे इज नॉट अ वे, इट इज अ फ्लायओव्हर ब्रिज फॉर द विलेजर्स. वडगाव, तळेगाव, or Lonavale, old Lonavale, or Dehu Road. So this is not at all a road. This is not at all a transportation facility. It is a flyover bridge for the villagers. आणि मग विलेजर्सला पुन्हा ते जुन्याच रस्त्याने, खराब रस्त्यानेच जावं लागतं. तेव्हा वेदर धिस डेव्हलपमेंट इज डेव्हलपमेंट, इज इट development in real sense of the term? I will say that it is exclusive development, exclusively meant for big cars, exclusively meant for the owners of the car owners, and म्हणजे ज्यांच्याकडे कार आहे अशाच लोकांसाठी ही सोय आहे. म्हणजे जर तुम्ही आता बजेटचा अभ्यास केला तर त्या बजेटमध्ये तुम्हाला असं दिसेल किती पैसा ह्या रोडवर खर्च होतो, किती टक्के खर्च होतो आणि किती टक्के लोकांना तो उपयोगी पडतो, याचा तुम्ही विचार करू शकता. सो दिस इज आउट ऑफ बॉक्स थिंकिंग. किंवा सरकार सुद्धा किती मध्ये काहीतरी झालं, नागपूरला फार मोठा हब करायचा आणि खूप जणांच्या जमिनी घेतल्या. वाय नॉट वी शुड कॅरी आउट the survey of the people who have lost their livelihood resource as a land. Then you can find it out that one fine morning that government declares that the hub business is cancelled, whether their land is returned back to them or not. This is interesting survey. So my observation, the first hand observation, primary observation is that
it is not written yet, even after declaration that the Nagpur hub is cancelled. म्हणजे नागपूरला हब होणार म्हणून शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या आणि शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन नागपूरचा हब 5 वर्षांनी म्हटले आता नाही, तो पॉसिबल नाहीये, शक्य नाहीये तो. त्यावेळेस आम्हाला फार कौतुक वाटलं होतं. तेव्हा इतकी जाहिरात केली की काय ग्रेट आहे, सरकार म्हणजे लय डेव्हलपमेंट करतं, एकदम इंटरनॅशनल. आमच्या गल्लीतली लोक तर लय खुश झाली ती. आता तो कॅन्सल झाला, सायलेंटली इट इज डिक्लेअर्ड ऑन टीव्ही, त्याच्यावरती कोणाचंच काही. सो बिकॉज युअर चॅट बॉक्स इज फिल्ड इन विथ, इट इज फुल विथ सम अदर थिंग्स, ते काढून टाका. And then you can think that the real research project means नागपूरच्या आसपासच्या कॉलेजच्या लोकांनी, तिथल्या लोकांना, एका गावच्या लोकांना फक्त केलं. एका गावच्या लोकांचं हे रिसर्च तुम्ही करू शकता की एका गावातल्या किती लोकांच्या जमिनी घेतल्या होत्या, त्या परत मिळाल्या का नाही. दूर कशाला, तुमच्या जवळच पाण्याचे जे काही प्रकल्प झालेले मोठे, त्या प्रकल्पामध्ये ज्यांच्या जमिनी गेल्या अशा शेतकऱ्यांचा सर्वे करण्याचा प्रोजेक्ट करू शकता तुम्ही. त्यांना काय मिळालं, वेदर धरणग्रस्त म्हणून त्यांना काही नोकरी मिळाली का त्यांच्या कुटुंबात, नाही मिळाली. म्हणजे या दृष्टीने तुम्ही सातत्याने त्या ठिकाणी प्रयत्न अभ्यास जर केला तर दॅट कॅन बी इनोव्हेटिव्ह. सो सच स्टडीज हॅव नॉट बीन कॅरीड आउट बाय the big research projects. So it is your duty, because our education, आता प्रत्येकाने हा पण सर्वे करा. तुमच्या कॉलेजमधले अत्यंत मोठमोठे झालेले लोक किंवा मोठमोठे पुढारी असतील तुमच्या गावातले, माझ्यासारखे 72 वर्ष ओलांडून गेलेले पण असतील किंवा काही जण तरुण पण असतील, या सगळ्यांच्या वयोगटाप्रमाणे सुरुवात करा की तुम्ही खूप शिकलेले आहात, तुम्ही खूप छान आहात, तुम्ही खूप तरक्की केली. ज्यांनी खूप तरक्की केली अशा सुशिक्षित किंवा अशा लोकांचा सर्वे करा आणि त्यांना सांगा की तुम्ही बालवाडीत कुठे शिकायला होता, तुम्ही प्रायमरी 4थी पर्यंत कुठे शिकलात आणि तुम्ही 7वी पर्यंत कुठे शिकला, तुम्ही 8वी ते 10वी किंवा त्यावेळेस जुन्या लोकांचं 11वी होतं ते कुठे शिकलात, मग कॉलेज कुठे घेतलं. आणि मग तुमच्या असं लक्षात येईल, मोस्ट ऑफ द सक्सेसफुल पीपल हॅव बीन ट्रेन्ड इन जिल्हा परिषद स्कूल, इन मराठी मीडियम स्कूल. देन व्हाय दे आर पुशिंग देअर किड्स, त्यांचे नातवंड किंवा त्यांची मुलं हे ते इंग्लिश मीडियम स्कूल मध्ये का घालतात. दिस इज ऑल्सो, इंग्लिश मीडियम स्कूल हॅज बिकम अ ग्रेट बिझनेस. सो हाऊ, व्हॉट इज द, तुम्ही याचा पण सर्वे करू शकता की हाऊ मेनी टीचर, व्हॉट इज द पर्सेंटेज ऑफ टीचर्स इन इंग्लिश मीडियम स्कूल हू आर रिअली क्वालिफाईड ॲज पर गव्हर्नमेंट नॉर्म्स. आणि तुमच्या असं लक्षात येईल की इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये क्वालिफाईड टीचर्सचे प्रमाण खूप कमी आहे. ऑन द कॉन्ट्री, द गव्हर्नमेंट मराठी मीडियम स्कूल्समध्ये, क्वालिफाईड ग्रँटेबल स्कूलमध्ये क्वालिफाईड टीचर्सचं प्रमाण ऑलमोस्ट 100%. In our college, even if grant is not there, all the teachers are net set and postgraduate teachers, postgraduate qualified teachers. On the contrary, जर तुम्ही छोटे छोटे बालवाड्या किंवा हे काढता बिझनेससाठी, त्याच्यामध्ये खरा पैसा वापरला जातो, तो पैसा वाचवला जातो नफा काढण्यासाठी, नॉन क्वालिफाईड टीचर्स नेमले जातात. Forget about that. You also carry out a survey of those who are teaching in academy. Academies खूप निघालेल्या आहेत. त्या अकॅडमी मध्ये एखादं खरोखर सक्सेसफुल इन्स्पेक्टर झालेला आहे, त्याचं भाषण ठेवलं, नांगरे पाटलाचं भाषण ठेवलं किंवा याचं, तो आय कॅन अंडरस्टँड. पण रेग्युलर शिकवणारे जे लोक आहेत ते कोण आहेत? तर माझा एक विद्यार्थी आहे, तो असं म्हणाला, नाव नाही सांगत आता, ज्ञानेश्वरला माहिती आहे, तो 6 वेळा MPSC ला नापास झाला आणि मग ते असं वेगवेगळ्या परीक्षा दिल्या त्यांनी. आणि आता काय करतो म्हणला, तर म्हणलं आता MA तरी पूर्ण केलेस तू, तर नेट सेट दे. नेट सेट पण नाही जमत म्हणला, मग काय करू, मग अकॅडमी काढली आणि अकॅडमी शिकवतो म्हणे.
म्हणजे तुला कसं काय येतं? मी पार दिल्लीपर्यंत गेलो आणि मला सगळा अनुभव आहे, नोट्स कशा द्यायच्या, काय काय करायचं असतं वगैरे वगैरे. म्हणजे फेल झालेली मुलं तुम्हाला अकॅडमीमध्ये शिकवतात कॉम्पिटिटिव्ह स्पर्धा परीक्षांमध्ये. तेव्हा डोळे उघडा, डोळे उघडा. आणि म्हणून विद्यार्थ्यांना मला असं सांगायचंय की अत्यंत मेंदूला जरा चालना द्या आणि विचार करा की अकॅडमीमध्ये आपण जातो ते शिकवणारे कोण आहेत. म्हणजे आज माझं भाषण ठेवलं तर मी कोण आहे, माझी ओळख करून द्यायची एक पद्धत आपल्याकडे निघाली. त्याचं कारण काय की हा व कोण आहे? काही नाही, काल दारूचं दुकान चालत होतं आणि आज भाषण करायला आला का? काल अमुक अमुक ठिकाणी दादागिरी करत होता आणि आज नगरसेवक झाला का? आपला नगरसेवक कोण आहे, आपला आमदार कोण आहे, याचा सगळा 7-12 माहित पाहिजे तुम्हाला. आणि म्हणून ही भाषणात ओळख करून द्यायची पद्धत आहे. मला असं वाटतं की जर आपले सगळे खासदार आमदार लोकांचा जर असा बायोडाटा देऊन ओळख करून द्यायची झाली, आता मॅडमनी जशी माझी ओळख करून दिली, तर ते खूप अडचणीत येतील असं मला वाटतं. तर एनिवे, पण माझं म्हणणं असं आहे की हा सुद्धा ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंटच्या दृष्टीने केलेला सर्वे हा सुद्धा फार उपयुक्त आहे असं मला वाटतं. तर मित्रांनो, आमच्या जॉग्रफीशी रिलेटेड, इकॉनॉमिक्सशी रिलेटेड ऑर the political science, social sciences च्या रिलेटेड ह्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या की असे रिसर्च प्रोजेक्ट घेऊन सर्वे बेस्ड रिसर्च प्रोजेक्ट करता येईल. नाव कमिंग टू सम सायंटिफिक डिसिप्लिन्स. एक उदाहरण तुम्हाला सांगतो. मी नेहमी उदाहरण घेऊन सांगतो म्हणजे सो दॅट यू कॅन have more. So most of those who are expert in botany can also find out what are the species in Maharashtra which are exotic and which are naturalized in the long term, and then they can guide us which are the species which can absorb, which are sensitive for pollution, which can absorb pollution, which can uptake the heavy metals from the water or from the soil. So this kind of research is useful for the communities. Such research projects can be undertaken. Or the simple project that now lot of buzzword is there, that organic farming, natural farming are the buzzwords. अनेक ठिकाणी एखादा गुळ 60 रुपये किलो मिळत असेल, 50 रुपये किलो असेल, तर तो 100 रुपये म्हणायचं ऑर्गॅनिक, अशी पद्धत सुरू झाली. ऑर्गॅनिक सर्टिफिकेशन पण मिळतं. गुळ खाताना किंवा कोथिंबीर खाताना लोक असं म्हणतात की बा काय कसं लागतो, आहे ना ऑर्गॅनिक, वेगळीच चव आहे की नाही. सो दिस इज नोन ॲज प्लासिबो इफेक्ट. सो दिस मीन्स दॅट तुम्हाला मी सांगितलं की हा ऑर्गॅनिक गुळ आहे हा, आणि मग तो खाल्ला की तुम्ही म्हणतो जरा वेगळाच आहे, गोडी वेगळीच आहे. म्हणजे हे तुमचं परसेप्शन तयार होतं. हे इट इज सायकोलॉजिकल इफेक्ट, प्लासिबो इफेक्ट असं म्हणतात. म्हणजे एक तुमचं माइंडसेटच तयार होतं की ऑर्गॅनिक म्हणजे काहीतरी चांगलं. मित्रांनो, याचा पण आम्ही सर्वे केला होता. when I was heading the environment science department, most of the students have collected the organic pomegranate and those which are given the supplement, chemical supplements through roots and also through the spray. So such, and we have found that the पहिलंच एक सांगतात तुम्हाला की ऑर्गॅनिक केलेलं जरा सुकलेलं दिसतं आणि जे असतं ते चकचकीत दिसतं. पहिलं हे मिथ गेलं आमचं. सो ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं दिसत होतं आणि हे सुद्धा सेम दिसत. मग खाल्लं, खाताना चव घेतली, तर मी म्हटलं असं नाही करायचं, त्याचं प्लासिबो इफेक्ट नाही करायचा. ऑर्गॅनिक, नॉन ऑर्गॅनिक, ऑर्गॅनिक, नॉन ऑर्गॅनिक असे 10-12 बाटल्या तयार करायच्या. त्याला नंबर द्या, त्याचं फक्त माझ्या जवळच असेल, गुप्त असं. आणि त्या बाटल्या वाटल्या लोकांना, ते वाट्या म्हणजे काय जे असेल ते, आणि त्यातलं सगळं फूड खाल्लं आणि दोन्हीतलं खाल्लं. प्रत्येकाला दिली होती वाटी, 109 नंबर, 110 नंबर. एकाला दिली होती 105, 110. काहींना दोन्ही ऑर्गॅनिक दिल्या, काहींना दोन्ही इनऑर्गॅनिक दिल्या, काहींना एक ऑर्गॅनिक एक इनऑर्गॅनिक, अशा पद्धतीने वाट्या वाटल्या. आणि खूप त्यांनी 1000 लोकांचा सर्वे केला.
आणि देन वी हॅव फाउंड आउट दॅट देर इज नो डिफरन्स इन टेस्ट फॉर ऑर्गॅनिक. त्यामुळे कुणी जर असं टेस्ट करून म्हणत असेल की जस्ट चव घेऊन ना, टेस्ट म्हणजे केमिकल टेस्ट नाही म्हणत मी, चव घेऊन जर सांगत असेल तर, किंवा त्याची बेस्ट टेस्ट जर कोणती असेल तर ती लॅबोरेटरीमध्ये घ्यायची आणि त्या लॅबोरेटरीमध्ये तुम्ही एवढंच फक्त सांगायचं की या ठिकाणी तुम्हाला केमिकल फ्री कुठलं आहे, म्हणजे विषमुक्त अन्न कोणतं आहे हे सांगता येतं. मग त्याच्यासाठी तुमच्या कॉलेजमध्ये सुद्धा मी पाहिलेलं आहे, एस वगैरे आहे तुमच्या कॉलेजमध्ये, त्या केमिस्ट्रीच्या लोकांना किंवा त्या एन्व्हायरमेंट सायन्सचा अभ्यास करणाऱ्या लोकांना हाताशी धरून तुम्ही अशा पद्धतीने कुठलं केमिकल जास्त झालेलं आहे याचा विचार करू शकता. देन सायंटिफिक रिसर्च इन ॲग्रिकल्चर इज ऑल्सो गोइंग इन अ डिफरंट डायरेक्शन, in a direction which will support corporates. So great scientist Swaminathan is highly respected scientist. पण त्यांची सुद्धा चूक तुम्हाला सांगता आली पाहिजे. स्वामीनाथननी काय केलं? स्वामीनाथन यांनी ड्वार्फ व्हरायटी, त्यांचे कोण गुरु जे होते मेक्सिकन व्हरायटीचं ते ड्वार्फ व्हरायटी केली वगैरे. सो दे इन सायन्स, बॉटनी और फिजियोलॉजी students know it for certain that if stem is reduced, that stem part is reduced, means the vegetative part is reduced, naturally the seed part can be increased at the cost of vegetative part. So whatever energy that root system take up, that leaves can gather, that can be converted, that maximum of that will be given to the seeds. आणि म्हणून त्या ड्वार्फ व्हरायटी मध्ये गहू जास्त येतो, म्हणजे एकरी त्यावेळेस 10 क्विंटल पेक्षा जास्त गहू येतो. आणि फूड सिक्युरिटी म्हणून ते आपण आणलं आणि त्याचे सगळे जे खर्च आहेत ते PL 480 या फंडातून झाले. PL 480 म्हणजे पब्लिक लॉ 480. आता हा कुठं पास झाला? तो अमेरिकेत पास झाला, अमेरिकेच्या काँग्रेसमध्ये पास झाला. कशासाठी पास झाला? भारतासारख्या गरीब देशांना आम्ही गहू पुरवतो कारण लोकांचं भूकबळी होऊ नये म्हणून, आमचं फार मोठं, अदरवाईज ते समुद्रातच बुडवणार होते. पण त्याचे पैसे त्यांनी डॉलरमध्ये नाही दिले तरी चालतील, त्याचे पैसे त्यांनी काय 5 रुपये किलो 2 रुपये किलो असा त्यावेळेचा भाव ठरला होता, 60-70 सालची ही गोष्ट. तर तो गहू घेतला आम्ही, त्याचे पैसे रिझर्व्ह बँकेमध्ये आमच्याच बँकेत ठेवले आणि त्याला PL 480 असं फंड तयार केला. पब्लिक लॉ 480 नंबरचा पब्लिक लॉ जो पास झाला, पण त्याचे एक्सपेंडिचर करण्याचं परवानगी ही अमेरिकन गव्हर्नमेंटला, प्रेसिडेंट ऑफ अमेरिकेला. आणि मग त्या दृष्टीने काय झालं, त्याच्यातनं फंड घेऊन काही सायंटिस्टना हे अमेरिकेत वगैरे नेणं वगैरे ह्या गोष्टी झाल्या. सो नॅचरली व्हॉट हॅपन, स्वामीनाथन बिकम द स्टुडंट ऑफ सच ग्रेट सायंटिस्ट अँड वन हू इज कन्सिडर्ड ॲज द father of green revolution, one who has given the idea of the improving yield per acre, per hectare, and this is really good thing. त्याच्याबद्दल वाद नाही. प्रश्न कुठे येतो बघा, तितकंच संकरित बियाणं करून ड्वार्फ व्हरायटी करण्यापेक्षा त्याच प्रकारची व्हरायटी किंवा तिच्या जवळपास चालणारी इथं ट्रायलला समजा 10-11 क्विंटल पर एकर एवढं जर गव्हाचं उत्पादन होण्याऐवजी 8 क्विंटल होतंय असं असेल, 9 क्विंटल झालं, 12 क्विंटल झालं तरी चालेल, अशी एक व्हरायटी होती. आणि त्या अशा 500 व्हरायटी, सिंग नावाचा जो सायंटिस्ट आहे त्यांनी ICARच्या अंडर कर्नल युनिव्हर्सिटीमध्ये असे 10-12 सायंटिस्ट होते ऑल ओव्हर ॲग्रिकल्चरल युनिव्हर्सिटीज इन इंडिया इन 70s 80s. खूप सक्सेसफुल होते. त्यांचं PhD वर्क बघा, त्यांचं प्रोजेक्ट बघा आणि तुमच्या असं लक्षात येईल की दे हॅव प्रूव्ड दॅट इंडिजिनस व्हरायटी ऑफ व्हीट, ज्वार, तांदूळ सगळ्या याची बीज त्यांनी केली. त्यांच्या युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये त्यांच्याकडे खूप मोठी शेती असते, त्याच्या ट्रायल घेऊन त्याचे रेकॉर्ड्स त्यांनी ठेवलेले. शेवटी फायनली काय, स्वामीनाथन यांच्या मदतीने आलेली
आणि त्यांचे गुरु यांच्या मदतीने भारतामध्ये आलेलं जे सीड आहे ते मल्टिप्लाय केलं ह्याच लोकांनी. आणि साईड बाय साईड हा प्रोजेक्ट झालेला होता, चालूच होता. आणि मग प्रत्यक्षात काय झालं, प्रत्यक्षामध्ये स्वामीनाथनचं प्रोजेक्ट फार महत्वाचा असं मानलं जातं. मग लोकांनी कंपॅरिझन पण दिली, ती पण त्या ठिकाणी जाहीर केली, पण तिला प्रसिद्धी नाही मिळाली. तो सिंग कदाचित, तो सायंटिस्ट कदाचित काही पॉलिटिकली सपोर्ट नसेल किंवा माझ्यासारखा गरीब असेल बिचारा, जास्त न बोलणारा, पण त्यांनी लिहून ठेवलंय कम्पॅरेटिव्ह रिझन म्हणजे अमेरिकन सीडला तुम्हाला 7 वेळा पाणी द्यावं लागतं, नंबर 1. आणि नंबर 2 काय, व्हॉट इज द ड्रॉबॅक, तर इट इज समथिंग न्यू प्लांट in this indigenous environment, and that's why it is vulnerable for the attacks by aphids and other म्हणजे इतर कीटक, इथल्या भारतातल्या पर्यावरणातले कीटक हे त्यांना त्याच्यावर अटॅक करतात, त्याला 7 वेळा पाणी द्यावं लागतं. ऑन द कॉन्ट्री, जी भारतातच वाढलेली ह्या कीटकांचा संहार करत करत, कीटकांना सहन करत करत पुढे गेलेली जी व्हरायटी आहे, अशी जी गव्हाच्या व्हरायटी आहेत त्यांनी 25-30 काढल्या होत्या. ह्या सगळ्या पार अगदी आ सेतू हिमाचल सगळीकडं कशा सुटेबल होतील या दृष्टीने त्यांनी काही इकडे 10 व्हरायटी, ईशान्य भारतात, मध्य प्रदेशात, ह्या महाराष्ट्रात ह्या चांगल्या चालतील, अशा ॲग्रोक्लायमॅटिक झोन्स वाईज अशा व्हरायटी त्या साहेबांनी लिहून ठेवल्या. तशाच तांदळाच्या, म्हणजे त्यांची फार मोठी रिसर्च ऍक्टिव्हिटी होती. आणि नंतर काय झालं की ते त्याला 5च पाणी लागतात, 5 वेळाच पाणी द्यावं लागतं आणि ते रेझिस्टंट राहतं. म्हणून मग ती व्हरायटी कदाचित पॉप्युलर होईल की काय असं अमेरिकनांना वाटलं. त्यांनी स्वामीनाथन साहेबांना आणखीन प्रमोट केलं, मोठा पगार दिला आणि सिंगापूरच्या इंटरनॅशनल सीड डेव्हलपमेंट सेंटरचं त्यांना मुख्य केलं, डायरेक्टर केलं. तिथून त्यांनी, आता स्वामीनाथन म्हणजे काय प्रसिद्ध, म्हणजे इतके प्रसिद्ध की आज सुद्धा त्यांच्या विरुद्ध मी बोललो तर ज्ञानेश्वर मला हाणेलच धरून बाहेर गेल्यानंतर. तर सो दिस इज, आणि हे करत असताना त्यांनी त्या प्रोजेक्टचं सगळे हे जे सीड्स आहेत हे तिकडं सिंगापूरला पाठवले आणि कालांतराने त्याचं काय झालं माहित नाही. सो माय डिअर फ्रेंड्स, this was alternative strategy for the green revolution. To achieve green revolution म्हणजे ही फक्त खतांनीच युक्त अशी ग्रीन रिव्होल्युशन जी स्वामीनाथननी पुढे आणली, अमेरिकन सायंटिस्टने पुढे आणली, त्यापेक्षा ही ग्रीन रिव्होल्युशन सिंग साहेबांनी किंवा आणखीन तत्सम त्यावेळेचे कोणतरी आणखीन साऊथ इंडियन पण होते, त्या सगळ्या टीम वर्कने जे केलेली आहे ती चांगली का, ती कुठली ती आपल्याला योग्य ठरली असती का. तर आज असं वाटतं की सिंग, इफ वी वुड हॅव ऍक्सेप्टेड सिंग ॲज फादर ऑफ ग्रीन रिव्होल्युशन इन इंडिया, our productivity would have been increased without damaging our ecology. So my dear friends, there are so many projects that you can undertake. Even there can be interdisciplinary projects. You can take the help from the students from chemistry for laboratory work. त्यांनी होईल काय माहितीये का, केमिस्ट्रीच्या माणसाला अशा प्रोजेक्ट्स मध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह केल्यानंतर त्याचं सुद्धा सोशल अवेअरनेस हा वाढू शकतो. म्हणजे जॉग्राफी पुरतच हे मर्यादित ठेवू नका. फिजिक्स, केमिस्ट्री या सगळ्या ठिकाणी तुम्हाला ह्या सगळ्या लोकांना इन्व्हॉल्व्ह करून घेऊन हे रिसर्च प्रोजेक्ट करता येतील. पर्यावरणाच्या बाबतीत तर खूप करता येतील. त्याची फार मोठी लिस्ट करणारी अशी माधव गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली जे रिसर्च प्रोजेक्ट झालेले त्यांची फार एक सीडी आहे. आता तुमच्या टेक्नॉलॉजीला तुम्ही सीडी पाहता की नाही मला माहित नाही, पण ती बहुतेक शाळांना आम्ही त्यावेळेस दिलेली होती. सो देर आर सो मेनी अपॉर्च्युनिटीज टू कॅरी आउट रिसर्च प्रोजेक्ट. आता रिसर्च प्रोजेक्ट मार्कांसाठी करायचा आहे, तुम्हाला पैशासाठी करायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार वेगवेगळा होऊ शकतो. पण माझं म्हणणं असं आहे की तुमच्या समाधानासाठी करा आणि त्या रिसर्च प्रोजेक्टमध्ये जे कन्क्लुडिंग रिमार्क्स आलेले आहेत ते आवर्जून सांगत राहा लोकांना.
म्हणजे तुमचा सिंग होणार नाही आणि म्हणून तुम्ही सतत वोकल असलं पाहिजे असं मला वाटतं. सो माय डिअर फ्रेंड्स, स्टार्ट विथ द रिसर्च प्रोजेक्ट अँड डोंट think that this dialogue can be limited to this conference or this workshop. You can continue such dialogue with me. You can take my email ID and my phone number from my dear young friend Jnaneshwar. तुम्ही त्यांना काय म्हणत असाल, बहुतेक मला वाटतं त्यांना काय पवार सर म्हणत असाल, माहित नाही, तर त्यांच्याकडनं तुम्ही घ्या आणि जरूर आपण संवाद साधू आणि अशा प्रकारचे इनोव्हेटिव्ह रिसर्च प्रोजेक्ट्स हे तुम्ही करावेत असं मला वाटतं. माझ्या भाषणामुळे जर तुम्हाला कोणाला अशी प्रेरणा मिळाली तर मला जास्त आनंद होईल. धन्यवाद. Thank you very much, sir. Hopefully I am in time. It is 11:20, sir. I am in time, I think. Yeah, you 1 are in hour. time. Yeah, you had given me 1 hour. I started 10:20, I think. 10:30. Yes, sir. Thank you. Thank you, sir, for sharing your deep knowledge about selection of various research projects in a very simple language. Sir has given a huge list of many simple innovative research project ideas which are possible for our students, and sir has covered nearly all the subjects. All these valuable insight will give us new perspective, sir. It will be a great pleasure for us to listen to you again in our future events. Once again, thank you, sir. Now I request IQAC coordinator Dr. Jnaneshwar Pawar, sir, to propose vote of thanks. Jnaneshwar Pawar, sir. Thank you, madam. Thank you, sir. A great teacher always convey very difficult things in very easy mode. So, good morning to everyone. I, Jnaneshwar Pawar, as a IQAC coordinator, welcomes you all in the national level webinar on research project methodology and scientific writing. It is especially for the postgraduate students, jointly organized by the IQAC and Research Cell of Maratha Vidya Prasarak Samajas, KSKW Arts, Science and Commerce College, Shivko, Nasik. It has been such an honor to be a part of this wonderful event. On behalf of the IQAC of MEP Samajas KSKW and the Research Cell, I welcomes you all. And friends, I think you have listened Professor Praveen Saptarshi sir, who is my teacher, how several difficult things and how a very critical topic in given with very simple examples. In the second session, when you will be understood how to write a project in your specific discipline, in that you will be understood all these things and entire things is covered by the sir. What is meant by research? What is the research problem? How it defined? What is the applied research and descriptive research? How to apply the research in the sustainable development and for the human society also. How to think while we considering the hypothesis and objective. How to go a methodology and how to conduct a survey with your suitable examples. Sir also explained scientific writings with given some specific examples from science discipline as well as humanity discipline. And all these things are explained in very easy way. So I would like to extend my heartful gratitude to our today's esteemed guest, a keynote speaker of this national webinar, a great environmentalist, academician, a great researcher, a great socialist, and my respected Honorable Praveen Saptarshi sir. Sir, once again, we are very much thankful to you for giving a valuable time and a special guidance to all our young researchers. It will be a benchmark to our students in the scientific project writing. Thank you, sir. Thank you. A special thanks to our chief guest who will deliver the lectures in the second sessions, Dr. Purushottam Taide, Assistant Professor in Marathi, Satana College, Dr. Ganesh
Shekavkar, Assistant Professor in Hindi, HPT RYK College, Nasik. Dr. Kiran Rakibe, Assistant Professor in English, SVKT College, Devarali Camp. Dr. Sambhaji Pagar, Assistant Professor in Economics, KTHM College. Dr. Vasant Boroste, Vice Principal in Commerce, KTHM College, Nasik. Dr. Rajendra Jholekar, Associate Professor in Geography, VN Naik College, Nasik. Dr. Nikhilji Bajaj, Assistant Professor in Physics, Segaon College, Hingoli. Dr. Sanjay Gaikwad, Associate Professor in Chemistry, Wagholi College, Pune. Dr. Avinash Gavde, Associate Professor in Microbiology, Ahmednagar College. Sir, thank you for accepting our invitation and for being here with us today for the next subject-wise session also. Our sincere thanks to our Honorable Principal, Dr. J.D. Sonkhaskar, Vice Principal, Dr. S.K. Kushare, Professor R.D. Zankar, Dr. S.S. Gadak, the Research Cell Coordinator, Professor Manisha Girase, IQAC and Research Cell members, heads of the various departments who will handle the second session event so far. Our OAS, Mr. R.R. Gaikar, my friend in the IQAC, Mr. Appa Gadak, and all teaching, non-teaching staff of the college. Thank you all. A wide round of clapping and thanks to all the participants who made this session of the webinar is wonderful and memorable one. Finally, I would like to thank all of you present here for making the time to be with us today and helping us make this event a grand success. Once again, thank you all. I am very excited and happy to see once again and listen the lecture of my honorable teacher. And I'm here due to only the mentor of Professor Praveen Saptarshi sir, Professor Gaikwad sir, who has given me a lot of scope when I were reached at the Pune with my slipper chappal in the SP college. Sir, I still remember your throughout mentorship, and I'm here due to only you. Thank you all. And there is one notice. The second session will be immediately start. Students should join the second session according to the links provided in the template, and it will be start at 11:30 a.m. Thank you all. I hand over the charge to IQAC Research Cell Coordinator, Manisha Girase, Madam. Thank you. Thank you, sir. Now this meeting will be continued for technical session of life science. So participants of other subjects, links given on your prospectus. So participants of different subject, they will join on their respective link. Only the participant of life science will continue this link. Okay, thank you. गावडे सर जॉईन झालेत का? गावडे सर जॉईन झाले? हो. हा, जॉईन झाले. हा, हो. ओके. झालंय का? बरोबर. हा, वेलकम सर, वेलकम. मॅडम थांबायचे 2 मिनिटं की सुरू करायचं? नाही, सुरू करू. आपण सुरू करू. सुरू करायचं.